आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. गणगण घन हात बोलते बापा इथं मी मांग मांग आले. तुम्हाला पत्ता कोणी दिला? पत्ता तू चुकून राहिला लेकरा, चुकीच्या ठिकाणी पोहोचून राहिला ना तू. विचार काय आहे लेकरा? लेकरा फेकरा बोला नको. आता भाऊजी ना भाऊजी, आता साधा माणूस नाही राहिलो मी. वर्दी पाहिली पाहिली वर्दी वर्दी गण गण गणात भूते. आता ही वर्दी अंगावर तर चढवली ना तम्मंग. काय करणार पांडोबा, नुसती कापड अंगावर तर घालणं येगळ आणि वर्दी अंगावर तर येणं येगळ. वर्दी आणि कामाप्रमाणे वेशभूषा याले अर्थ राहते. चिपायाची वर्दी, मावळ्याची वर्दी, सावकार, क्रांतिकारी, सेनापती, प्रत्येक वेशभूषेले अर्थ राहते. कर्तव्य आणि जबाबदारी राहते, धर्म राहते आणि मुख्य म्हणजे पावित्र्य पाळण्याचे नियम आणि वचनबद्धता प्रामाणिकपणा लागते. गण गण गणात भूते. आता का खुळा करान का मले तुम्ही? साधी गोष्ट राहते, वर्दी दिली का घालायची. रुबाब राहते ना वर्दी मध्ये जिना भाऊजी. आणि तुम्ही तुम्ही काही नाही सांगताय. तुले अर्थ समजायला हवा ना लेकरा. गण गण गणात भूते. तुझ्यासारख्या स्वार्थी धूर्त माणसाच्या अंगावर तर आता देशद्रोह करण्याचा परवाना येणार. काही करण्यापूर्वी विचार करावा ना राजे हो. ज्या इंग्रजांनी देशाले लुटलं, जनतेले गुलाम केलं, अत्याचार करून राहिले त्यांची चाकरी करता अनोर अभिमानानं मी राहता. ही वर्दी घालून तू पुन्हा त्याच यंकोबाच्या वाड्यावर जाणार, कुकर्म करणार, त्याच दलदलीत रुतणार, दैवाच्या हातातलं खेळणं कायले बनते लेकरा. स्वतःच्या गावाशी, माणसांशी आणि देशाशी गद्दारी कायले करते. गण गण गणात भूते. गण गण गणात भूते. गण गण गणात भूते. काय झालं दादा? आता आम्ही बोलून राहिलो कारण आता आम्हाला समजलं. दादा कृष्णाजी, वडील भावाचा काही मान सन्मान राहते का नाही राहत? कोण नाही म्हणत. मग तसं वागून राहिलं का तुम्ही? म्हणजे कारण नको आम्हाला. स्पष्ट सांगा तोंडावरत, खंडू दादा तुले सांगाले बोलाले आम्ही बांधील नाही. असं होऊ शकते का? होऊन नाही राहिलं. पिशाकाने म्हणे लोकायला चितवते, विधवेचं लगीन लावते, आपला काय संबंध? आणि वर आपल्यालाच खलिता येते. तो खलिता येतेच का होऊन? आणि तू म्हणे बैलाशी झुंज देते, पिशाकाण्याशी कुस्ती करते आणि हरते. दादा ते जबाब पाहिजेच नको आम्हाला. आणि वरत ते खुळ्याला शरण जाते. आणि दुर्दैव की आम्हाला भेटावं सांगावं हे वाटत नाही तुले. कोण आहोत आम्ही? काय नाही दादा दादा करता. चूक झाली दादा, माफ कर मले. दादा गावात आपला दरारा वाढवायले आम्ही पिशागणाला विरोध करतो हे दाखवायलाच कुस्तीचं आव्हान दिलं ना म्या. तसं होऊन राहिलं का? शरण गेला तू. आपला गैरसमज होता ना. आपण ज्याले पिशा म्हणतो ते साक्षात्कारी सत्पुरुष आहेत. मले प्रचिती दिली ना, सूतभर बी हलवू शकलो नाही मी महाराज आले. अशी आपट शक्ती आहे त्यांच्याकडे, म्हणून शरण गेलो. काय बोलून राहिला बाई तू? काहीच सत्पुरुष तुले समजू नाही राहिले हरी. समजे आपल्यावरती हसतील, वरत कंपनी सारखा दुःख दळ आपल्यावरत. जे आहे ते सत्य आहे ना महाराज, सत्पुरुष आहेत. कसा करून राहिला हरी? असं उघड्या नागड्या शरण गेला तू तर आपल्या घर घराण्याची प्रतिष्ठा राहील का? गावात आपला दरारा राहिला नको. मलेच पिशागण्याचा बंदोबस्त करा लागते.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते। शुभम भवतु। का झालेली करा महाराज? आई माऊली दर्शनाची ओढ लागली जी, हुरहुर वाटून राहिली ना। लेकरा, तुमच्या आसपासच असतो ना मी। तू दिलेला नैवेद्य विग्रहण केला, मग आता हुरहुर काय गेली करा? व्रत वैकल्य पारायणात अडकून घेते स्वतःले, अवश्य करायले हवं अनुष्ठान व्रत पारायण, पण जगदीश वराली सेवा समर्पित करतानी मन शुद्ध आणि शांत असायला हवं लेकरा। वर्षातून एकदा येते ना शिवपालखी सोहळा, अनुष्ठान करायला लागते ना। करावं ना लेकरा, पण जेव्हा मन शांत असत तेव्हा एकाग्रता होते, हरीची काळजी वाटते ना। गण गण गणात भूते। तुम्ही सर्व साक्षी सर्वज्ञानी आजी माऊली, यांचा माया कुंकवाचा स्वभाव धाडसी आहे ना। एखादी गोष्ट मनात रुतली कि मागचा पुढचा विचार करणारच नाही ना। मले सांग, हरी अविचारी आहे का? नाही जी, नाही। लई माया पण आहे ना त्यांच्या मनात। श्री गोमाजी महाराजांचा आशीर्वाद आहे पाटील घराण्यावर, तो समजही दिली कि राहते ना लेकरा। महालिक रु आहे हरी, माया उती भोवतीच राहते ना। निर्मळ मनाचा आरसा झाला हरी, त्याचा अहंकार झाला। तुमची लय कृपा झाली महाराज। काळजी करू नको लेकरा, आता बंकड बासकर चंदूच्या संगती राहील हरी। समद आमच्यावर तर सोडण, समद शुभवते। धन्य झाले जी महाराज। गण गण गणात भूते। बाप्पा, तू कधी शिपाई झाला? कलिता वाचा सावकार, थेट कलेक्टर साहेबाने दिला तुम्हाला खलिता। मले कायले पाठवला? वाचा न। पण वाडा फेंकोबाचा राहिलाच नाही ना, आता धर्मशाळा आहे ती। आता कलेक्टर साहेबाने हुकूम दिला ना तसा तुम्हाला, तुमची परवानगी विचारलीच नाही ना। आदेश म्हणते त्याले आदेश, हुकूम। पण पोट्टा अधिकारी येऊन राहिला शेगावात, एक गोऱ्या साहेबांनी निवड केली आहे त्यांची, बडा शिस्तीचा नवीन साहेब, थेट इलाय तेथून शिकून आलेले आहेत, वज्रभूषण रामचंद्र चांदोरकर। असल अधिकारी पण कंपनी सरकारचा अधिकारी आहे। कावकाव होऊन राहिली शेगावा, समद्या कावळ्यांचा बंदोबस्त करायला येऊन राहिले आमच्या चांदोरकर साहेब। ऐरा गैरा समजा नको आमच्या चांदोरकर साहेबांले, जर कोणी उठाव केला ना तर त्याला तुरुंगात धाडण्याचे, मुळी बी झाडण्याचे अधिकार आहेत आमच्या चांदोरकर साहेबांले। अधिकारी इंग्रजांचा आहे ना? हा पण राहणार शेगावातच, हुकुमाचा आहे तसा पालन करावंच लागते। आणि तस बी इतकी मोठी धर्मशाळा कायले पाहिजे, आणि तस बी त्या भक्तांची राहायची सोयच करायची आहे ना, तर झाडा खालत पण राहतेत ना ते भक्त। आता वराडात महाराजांच्या भक्तांची संख्या वाढायला लागली ना, आणि शेगावात दर्शनाला येणाऱ्यांची संख्या बी लगीत आहे ना। हो ना,
म्हणून का केलं जी मालक, त्या पांतावण्याच्या बाजूची ती सदू भांबडीची झोपडी आहे ना, ती सण्याने साफसूप करून घेतली जी म्या, पण महाराजांची छान व्यवस्था करून घेतो जी म्या, तिथं सावली करून घेतो, भक्त येऊन बसतील ना. नांदोरकर साहेब व्यंकोबाच्या वाड्यातच राहते. हे तू शिकवशील का आम्हाला? हातबीन बोलाच मायाशी, तुमच्या खर्चात गडी नाही म्या. कंपनी सरकारचा नोकर आहे. बाकी मालक व्याज भी दिलं असत जी मी, पण वन वन फिरून कोणीच काम दिलं नाही जी मले. महाराजांच्या पाया पडायचं नाही ठोबा, आणि रडते कायले? आपण बाबूजीला भेटू, हा मार्ग निघन. समजा सामान पोचलं व्यंकोबाच्या वाड्यावरत, पुढची व्यवस्था करा लागते. आम्ही आमचं काम केलं, आदेशाच पालन करा लागते. बाप्पा कसा बोलत होता आई ठोबा? ही बोलण्याची तरार आहे का? बाबूजीने उपकार केले होते त्याच्यावर, तो कामाला ठेवलं होतं त्याले. हो ना, अक्कड पाय ना बोलण्यात. तुम्ही काय त्याचं इथलं ऐकून घेतलं? धर्मशाळेत कसा राहीन अधिकारी? आता का तो व्यंकोबाचा वाडा आहे? गोऱ्यांची दंडलशाही झाली नाही, तुम्ही ना त्याला समज द्यायला हवी होती. कावेरी शांत, तसं करता येणार नाही ना. मोठा धूर्त आणि धोकेबाज आहे टोपा, समजायलेच मालूम आहे. पण आता त्याच्या अंगावर तर वर्दी आली आहे, आणि सरकारी माणसाले फार काही बोलता येत नाही ना. हो ना, मोठे हुशार आहेत ना इंग्रज, इंग्रजांची खेळी अशीच राहते. सरकारी अधिकारी येऊन राहिला आता शेगावात, सावध राहा लागते. महाराजांना भेटा लागते. गणगण गण हात बोलत आहे. राजो, भयान रात्रीच्या काळोखात जेव्हा काळजाचा थरका पुडवणाऱ्या ढगांचा गडगडाट होते का नाही, तेव्हा लहान सहान जनावर गुहेत दुयात दडून बसते. पण सिंधू डोंगर माथ्यावर तो उभा राहून आकाशाकडे पाहून सण्यानी दरकाळी फोडते का म्या घाबरत नाही तुले? तशी येळ आली पंकज, नुसत्या गडगडाटाली घाबरा नको. गण गण गणात भूते. चला भाऊजी ना भाऊजी. अरे पांडे, पाया कोणाच्या पडते तू? अरे सामोर पाय ना आपल्यावाला बाप व्यंकबाजी टोळ. लोकांसाठी ही रावणाची लंका आहे, पण आपल्यासाठी तीर्थस्थळ. मालक, सावकार, गुरुदेव, बघाजी आता चोरत शिपाई झालेत. हळू हळू बोल. आणि छत्री काय आणलं मी? अरे तू मायावाला गुरु आहे ना. चंदू भाऊ भाईताडा हो, चला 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 काम करा पटापट. चला चला, जुनं ते काढून फेका, नव्याले जागा द्या, निघा. चला पटापट बोला ना. खत हो, चला ते पडदा काढून फेक. हो ते सामान उचल समजा सगळं. चाल चला पटापटा कामाला लागा बे. काय करू राहिले इथं? काय करू राहिले? अरे कचरा बाहेर, कचरा बाहेर, कचरा. अबे तुम्ही दोघांना चोरा चोर चोर.
शिपाई तोर लावाच नाही आधी हो। अबे सरकारी माणसं हाव आम्ही, अबे आमच्याशी बोलतानी नजर खालत छाती आतमध्ये आणि आवाज कोमल करा लागते तुम्हाला। अबे भैताडा तुले शिपाई केलं कोणी? अपमान अपमान, आमचा अपमान म्हणजे गोऱ्याले काळं फासण्यासारखं झालं। हो आणि कंपनी सरकारचा अपमान कराल तर दंते पडतील तुम्हाला। अरे म्हणून काही पण कराल का तुम्ही? अरे धर्मशाळा आहे ना ही, तुम्हाला इथं याचा अधिकार दिला कोणा? काय ले सामानाचे हलवा हलव करता बे? ए म्हातारबा लय बोलला विठोबा। ए आवाज खालत आवाज खालत, फालतूची अकड दाखवा नको आणि सरकारी कामात अडथळा नको। कलेक्टर साहेबाने बंकटलाल अगरवालले टपाल दिल। गण गण गणात भूते, गणगण गणात भूते, शुभम भवतु। महाराज हा खलित बल्लू भाऊ येऊन राहिला लेकरा, वज्रभूषण रामचंद्र चांदोरकर। महाराज मदत करा लागते लेकरा, भाऊसाहेब कुंजलवारांना बांधलेली ती वास्तू गुरुकुल आहे, असंस्कारितांवर तर संस्कार होते। वज्रभूषण रामचंद्र चांदोरकर परमपित्याच्या इच्छेने येऊन राहिला, समधी सोय करायला लागते लेकरा, मदत करायला लागते। पंकज व्याही आहे तू हा वज्रभूषण। गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते। विठोबा पांडोबा जी म्हणायला हवं नाही का विठोबाजी? अबे तू बी कायले रिकाम तेकड्या माणसासोबत बोलत उभा राहिला? अरे जरा पण लाज शरम नाही तुम्हाला? तुम्हाला आहे लाज शरम? का भेटलं बे तुम्हाला? गणगण भेटल। नीट बोल, महाराजाले बोला नको। काकाजी मला नवलकनी या पांडोबाचं वाटते, तरड्यापेक्षाही रंग बदलते हा। अरे महाराजांच्या पायाशीच पडलेला असायचा ना हा पांडोबा, विसरला का? अरे हा वाडा माई साहेबाने दान दिलाय, धर्मशाळा ही पवित्र वास्तू आहे। अबे म्हाताऱ्या कायची पवित्र वास्तू बे? वर्दी वर्दी अगदी ना बोला, काहीतरी घरी बाजारी अशीच माणसं येतात ना तुमच्या बुवाच्या दर्शनाला। अबे त्या संध्या भक्तांले जाऊन सांगा त्या धर्मशाळेत राहा नाहीतर त्या मंदिरात राहा। हो हा वाडा फक्त खास माणसासाठी आहे। भाऊजी ना भाऊजी, बरं नाही केलंय, स्वतःच्या स्वार्थासाठी गावाला त्रास देता तुम्ही। गण गण गणात भूते, चला बे निघा आता मला वेळ नाही। विठोबाजी मला तर घडीची फुरसत नाही यायच्या संग बोलायची। हो कामाचा सपाटा लावा लागते पांड्या। सांगायची रप रप करतो, 8-10 माणसं बोलावून घे, हे बी गावातलेच, रात्रंदिवस काम करा लागते पांड्या, रंग रूप नक्षा बदला लागते वाड्याचा। महाराज मले पामराले तुमच्या बोलण्याचा अर्थ नाही समजला जी, वज्रभूषण चांदोरकर महाव्याई समजते हळूहळू लेकरा, सरकारी आदेशाचं पालन करा लागते। तुमची आज्ञा ब्रह्मवाक्य जी, पण महाराज हा कलिता घेऊन इटोबा आला होता। माहित आहे आम्हाले लेकरा, ब्रह्मांड नायकाची योजना असू शकते। इटोबा सारखी धूर्त आणि लबाड माणसं सरकारी शिपाई होते, भाषा तर अशी उद्धम। लेकरा काव का वागी आहे शेगावात, कावळ्यांचा बंदोबस्त करायला आला इठोबा शेगावात। माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली जी, तो पांडोबा तो पण इठोबाले सामील आहे। लेकरा हरणांचा जसा कळप राहते का नाही, तसा लांडग्यांचा बी कळप राहते,
अजून थोडी घाण शेगावतून साफ व्हायची आहे. याची पूर्व तयारी आहे लेकरा. पण पंकज आपण संयम ठेवायला पाहिजे. दुष्ट धूर्त माणसाले त्याच काम करू दे. आपण चंदनासर करावं. सन्मार्गानं चालण्याचा, क्षमा शांतीनं दरवळण्याचा आपला धर्म सोडू नये. गण गण गणात भूते. जी महाराज, जशी आज्ञाची. पण वज्रभूषण चांदोरकर महाव्याई. महाराज, गण गण गणात भूते. असा असा धिंगाणा घातला ना ह्या पांडोबा विठोबानं. म्या म्हणलं काय, हा इंकोबाचा वाडा नाही आहे, धर्मशाळा आहे. तर दोघं बी माझ्या अंगावर धावून आलीची. त्याच्यासोबत शिपाई बी आहे ना, सामान आहे. महाराज आता ते रंगरंगोटी करणार आहे जी. मले म्हणे का सरकारी कामात अडथळा आणू नको म्हणे. महाराज हे काय सुरू झालं जी गुरुमाऊली. शांतवाना चंदू भाऊ, गुरुआज्ञा आहे का चांदोरकर वेंकोबाच्या वाड्यात म्हणजे धर्मशाळेतच राहील. फक्त येथे दर्शन आले त्याची सोय आपण करू. लागलं तर साठेवाडा आहेस ना. तुमचे जशी आज्ञाची गुरु माऊली. लेकरांनो, या समजा धावपळी पालखी उत्सवाचं इसरायले नको. नाही जी, हर सालाप्रमाणे उद्याले पण शंभू महादेवाची पालखी मोठ्या दिमागात निघते ना. चंदू भाऊ, आपल्याला तयारीला लागा लागते. हौजी बंकट भाऊ, मी पाहतो समजी व्यवस्था. गण गण गणात भूते. गण गण गणात भूते.